नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या घरोघरी गणपती आलेले आहेत. गणपती आले की खूप उत्साहाचं आनंदाचं वातावरण असतंच सगळीकडेच. घर एक मंदिरच असतं असं आपण सगळंच समजतो, पण खऱ्या अर्थाने त्याला मंदिराचं स्वरूप येतं ते गणपती घरी आल्यानंतर. त्या गणपतीच्या निमित्ताने घराची झाडलोट होते, रंगरंगोट होते, बालगोपाळ आनंदात असतात, पै पाहुणे घराला येतात, घरी येतात गणपती दर्शनाला. आणि खरोखरच अगदी धार्मिक आध्यात्मिक असं वातावरण असतं, कारण सतत तिथे दिवाबत्ती असते, धूप अगरबत्ती असते आणि अतिशय आनंदाचं आणि अगदी खूप उल्हासित आनंदित करणारं असं वातावरण असतं. त्यामुळे गणपती जोपर्यंत घरात असतो त्यावर तोपर्यंत तरी 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस हे घराचे मंदिर होते. तेच सांगणारी कविता आहे, पण कवितेचे शीर्षकच आहे घराचे होते मंदिर. घराचे होते मंदिर. वर्षभर मुले माणसे त्याची वाट पाहतात. वर्षभर मुले माणसे त्याची वाट पाहतात. तो येणार म्हणून घराची झाडलोट करतात. घराची रंगरंगोटी करून घरे सजवतात. घराची रंगरंगोटी करून घरे सजवतात. त्याच्या आगमनाने आनंदात हरखून जातात. येताना तो आनंदाचे रांजण भरून आणतो. येताना तो आनंदाचे रांजण भरून आणतो. दुःख पीडा वाद भांडण विसरायला लावतो. येताना तो आनंदाचे रांजण भरून आणतो. दुःख पीडा वाद भांडण विसरायला लावतो. आबालवृद्धांना आपल्यात गुंतवून ठेवतो. बा गणपती दिवसात गणपतीशिवाय दुसरा काही विषयच नसतो. आबालवृद्धांना आपल्यात गुंतवून ठेवतो. झोपडीचेही अगदी गोकुळ करतो. झोपडीचेही अगदी गोकुळ करतो. घरची बाहेरची सगळी माणसे एक होतात. घरची बाहेरची माणसे सगळी एक होतात. श्री गणेश चतुर्थीला वाजत गाजत त्याला आणतात. घरची बाहेरची सगळी माणसे एक होतात. श्री गणेश चतुर्थीला वाजत गाजत त्याला आणतात. मनोभावे पूजा करून आरती भजने करतात. मनोभावे पूजा आरती करून आरती भजने करतात. मुली स्त्रिया जमून साऱ्या फुगड्या घालतात. नानारंगी फुले नानारंगी फुले आणि वस्तूंची आरास करतात. नानारंगी फुले आणि वस्तूंची आरास करतात. गोडधोड नवनवीन पदार्थांचं नैवेद्य देतात. 1.5, 5, 11 दिवस जमेल तितकी सेवा करतात. त्याच्यामुळेच पै पाहुण्यांच्या दाराला पाय लागतात. रात्रंदिवस लोक येतात दर्शनाला दुरून. रात्रंदिवस लोक येतात दर्शनाला दुरून दुरून. घराचे होते मंदिर केवळ तो असतो म्हणून. घराचे होते मंदिर केवळ तो असतो म्हणून. आणि मग निरोप देण्याचा दिवस येतो फिरून. आणि मग निरोप देण्याचा दिवस येतो फिरून. आनंदाची जागा येते. आनंदाची जागा घेते हुरहुर. उदासी राहते भरून. आणि मग निरोप देण्याचा दिवस येतो फिरून. आनंदाची जागा घेते हुरहुर. आनंदाची जागा घेते हुरहुर. उदासी राहते भरून. उत्तर पूजा करून मूर्ती उठवतात आसनावरून. उत्तर पूजा करून मूर्ती उठवतात आसनावरून. लहान मुले हंबरडा फोडतात बाप्पा जाणार म्हणून. उत्तर पूजा करून मूर्ती उठवतात आसनावरून. लहान मुले हंबरडा फोडतात बाप्पा जाणार म्हणून. समजूत काढतात मोठी माणसे उरी विरह दाबून. समजूत काढतात मोठी माणसे उरी विरह दाबून. पुढच्या वर्षी लवकर येणार असे वचन घेतात बाप्पाकडून. पुढच्या वर्षी लवकर येणार असे वचन घेतात बाप्पाकडून. आपण सगळ्या देवांची पूजा करतो, पण पुढच्या वर्षी लवकर या असं हक्काने आणि हट्टाने आणि आग्रहाने फक्त गणपती बाप्पालाच सांगतो. तो जेव्हा विसर्जन करायचं असतं गणपतीच्या मूर्तीचं, तेव्हा मोठ्या माणसाला सुद्धा खूप ते अतिशय विरह वाटतो, दुःख वाटतं. गणपतीचं विसर्जन करू नये असंच वाटतं. लहान मुलांना ते रडतातच, पण मोठ्या माणसांची भावना त्याहून वेगळी नसतेच. धन्यवाद मित्रांनो. ही कविता कशी वाटली तुम्हाला, ते आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळीशी शेअर करा. जर कोणी चॅनलला नवीन असेल किंवा जुन्याचा कोणाचा राहिला असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.